काही लोकांनी मदत केली, काही लोकांनी अप्रत्यक्षपणाने संदर्भामध्ये निर्णय घेतला ही जिल्ह्यामध्ये चर्चा आहे। आणि म्हणून हे सांगणं गरजेचं होतं, भविष्य काळामध्ये माझा अपेक्षा आहे की या सर्व गोष्टीची घडामोडी बघून पक्ष मजबूती आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व गोष्टीतून एकदा भूमिका ठरवावी लागेल आणि ती भूमिका ठरवून भविष्य काळामध्ये वाटचाल करावी लागेल। पक्ष जो मला आदेश देईल त्याप्रमाणे मी काम करेल। पक्षाच्या आदेशाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन, पवारसाहेबांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन मी कुठलंही काम करणार नाही। परंतु सध्याची परिस्थिती बघता हा विषय त्या सिरियस आणि गांभीर्याने घ्यावा एवढीच माझी इच्छा आहे। फक्त एवढंच सांगतो, शशिकांत शिंदे पडला त्याला 100% शिवेंद्रराजे जबाबदार आहे हे मी अगदी प्रामाणिकपणाने सांगतो, आणि याच्यामागे फार मोठं षडयंत्र आहे हे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे।